नमस्कार, सविता किचनमध्ये आपले सगळ्यांचं स्वागत आहे। आज आपण करतो आंब्याची वडी। आंब्याच्या वडीचे साहित्य बघा। हे एवढं आंब्याचा रस एक वाटून घेतलं आहे। सगळं असं मस्त आहे बघा, बारीक असं वाटतं आहे मिक्सरमध्ये घालून। याची कृती हवी तर रिस्ट्रिक्शनमध्ये आहे। 1 वाटी आंब्याचा रस, आता अर्धी वाटी साखर, एक चमचे वेलची पावडर आणि हे सजावटीसाठी हे मगज घेतले, हे जरासे भाजून घेतलेले। गॅस पेटवलं, कढई ठेवली। त्याच्यासाठी आपणास 1 चमचा तूप लागतं, हे तूप घालूया। 1 चमचा तूप घातलं। आता गरम झाला, आता त्याच्यातच आमरस घालूया। ते तूप घातलं ना की असं कढईला चिटकत नाही आणि निर्लेपच्याच कढईत करायचं, म्हणजे ते आंबरस चिटकत नाही तूपाला। निर्लेपचं त्याच्यात करायचं। हे बघा, असं हलवतच राहायचं, नाही कढईला चिटकेल। चांगलं असं हलवत राहायचं। हे चांगलं घट्ट हलवायचं, त्याच्यानंतर साखर घालायची। आंबरस 1 वाटीचा अर्धा वाटी साखर घ्यायची। हे 7-8 मिनटं असं ढवळत राहूले। आता याच्यामध्ये आपण साखर घालूया। ही अर्धी साखर, ही साखर चांगली होईपर्यंत ढवळूया। असं हलवून आता घट्ट करायचं आहे। आता साखरेचं असं पाणी झाल्यानंतर पातळ झाला, तर चांगलं असं ढवळून ते घट्ट कढई सोडेपर्यंत आपण हे ढवळत राहायचं आहे। तोपर्यंत आपण या ताटाला तूप लावून घेऊया। ताटाला तूप लावून घेऊया, म्हणजे लगेच आपल्याला याच्यात ती ओतायला मिळेल। खूप घट्ट हे बघा, आता ही 20 मिनटं झाली आहेत। 20 मिनटात हवं, अजून एक ते 7-8 मिनटं हवी। चांगलं घट्ट हो, तेव्हा मग चांगले वडे घट्ट ना पटकन। 20 मिनटं झाली असलं। बारीक गॅसवर लावायचं, मोठा गॅस केल्याने अंगावर ओढते बघा, धाबा धाबा कसा ओढता आता बघा, असा ओढता, पण बारीक गॅस करतो। घट्ट झालं, आता याच्यात वेलची पावडर टाकूया। 30 मिनटं म्हणजे अर्धा तास झालं किंवा आता ही वेलची टाकूया, वेलची पावडर ही टाकूया आणि ढवळूया। अजून एक 5 मिनटं तरी लागतील, नंतर आपण ताटात काढूया। हे बघा, असं मस्त झाला। आता आपण या गॅस बंद करूया आणि ताटात करूया। ते सजावीसाठी असे जरा
ते मगाची बिये टाकूया डिझाईन लुकसाठी. ताटा घेतोया. थोडी जाड हवी, पातळ हवी तशी काढायची. चांगली अशी करायची, गोल फिरून ठेवायची. जरा ही थंड व्हायला द्यायची. त्याला जरा कोमट असताना ना त्याचे वडे वडे जरा हे गरम गरम ना थंड करूया आणि याच्यानंतर आपण वडे करूया. अशी डेकोरेशनसाठी हे वर परत मगच घालूया, म्हणजे हे जरा चांगलं दिसतं. जरा आता थोडी थंड करूया, त्याच्यानंतर याची आपण वडी काढूया. हे बघा, ही आंब्याची वडी तयार झालेली आहे. बघा, आता आपण हे आता काढूया आणि सर्व करूया. हे बघा, आंब्याची वडी अशी मस्त झालेली आहे, मस्त अशी. आता ही आपण काढून सर्व करूया. आपण निघतो मस्त सुकली की मस्त भेटतो. सगळेच बघायचे मस्त निघाले. कशी निघतात ते बघा, सगळेच मस्त नाही. हे बघा, अशी मस्त झालेली आहे. आता तोडून दे बघा, कशी नरम अशी मस्त झालेली आहे. तोडून टाकते मस्त, म्हणजे मस्त झाली आहे, छान तशी नरम लुसलुशीत झाली आहे. हे बघा, ही आंब्याची वडी तयार झालेली आहे. ही तुमच्यासाठी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.